मंगलम. अलंकार केलो आसा अलंकार करून मागता की देशाची व्यवहार विकास होतो आणि देशाला सगळे आनंदात आणि सुखात आणि निश्चितपणे राहायचे अशी स्वामी महाराजांची एक संकल्पना असा. आणि म्हणून त्यांचे आराध्य दैवत जे वीर विठ्ठल त्या वीर विठ्ठलाकडे हा फुलांचा अलंकार केला. तुम्ही सगळ्यांनी सारखी पिन ड्रॉप झालं सगळ्यांनी उभी राहायचे. आणि आता स्वामी महाराज या अलंकारी त्या देवाचे आता मंगल असते आता उद्घाटन झाले. स्वामी महाराजांच्या मंगल असते आधी उद्घाटन झाले आणि ताजी उपरांत माहीत राष्ट्रगीत झाले. आणि म्हणून लोकांना पिन ड्रॉप झालं. श्री संस्थान गोकर्ण पटकाळी जीवत मठाधीश की श्रीमती निराकांती स्वामी महाराज की श्रीमद भगवानाथी स्वामी महाराज की श्रीमद बालाजी स्वामी महाराज की श्रीमद विद्याधीश स्वामी महाराज की श्रीमद विद्याधीश स्वामी महाराज की श्रीमद विद्याधीश स्वामी आता 20 स्वामी महाराजांनी 3 रंगी फुलांचा अलंकार केला असा. आणि उद्घाटनात स्वामी महाराजांच्या मंगल असल्याने झाले असा. पण आठवड्यात मुखांना देवभक्ती गुरुभक्ती आणि देशभक्ती केली. स्वामी महाराज सुद्धा आपला एक भव्य संस्कार देतात की आम्ही त्याचे खूप नमस्कार करतात. म्हणजे आम्ही देवाला नमस्कार करतात त्याचे आम्ही राष्ट्राकडे नमस्कार करतात. राष्ट्रामध्ये मानवाची गरज असा आणि म्हणून मग अलंकाराला आम्ही जातो असं. आता आम्ही सगळे आता राष्ट्रगीत म्हणूया आणि सगळे आमचे स्वयंसेवक आलेले असतात त्यांच्याकडे मागतात की आणि सगळ्यांनी याला सगळ्यांना मानतात. विश्राम सावधान एक साथ राष्ट्रगीत सुरू कर.
जय वंदे श्रीमती विद्यार्थी स्वामी महाराज की जय संतान गोपाल पत्रकारी जीवोत्तम मठाधीश की जय विद्यार्थी स्वामी महाराज की जय विश्राम. आता तुम्ही सगळे
अशी स्नान करण्याचा प्रसाद घेऊन आहे. మంగళం